श्री शिवलीलामृत मराठी अध्याय 5वा. श्री गणेशाय नमः. सदाशिवाक्षरेचारी सदा उच्चारी ज्याचे वैखरी, जो नित्य शिवार्चन करी तो उद्धरी बहुत जीवा. बहुत प्रायश्चितांचे निर्धार, शास्त्र वक्ते करीती विचार, धरी जे शिवनामी शुद्ध साचार, कासा इतर साधने. त्या नामाचा महिमा परमाद्भूत, त्यावरी प्रदोष व्रत आचरत, त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत. सत्य सत्य त्रिवाचा, तुष्टी पुष्टी धृती आयुष्यवर्धान, संतती संपत्ती दिव्यज्ञान. पाहिजे तीही प्रदोष व्रत पूर्ण यथा सांग करावे. प्रदोष व्रत भावे आचरता, या जन्मे प्रचित पाहावे तत्वता. दारिद्र्य आणि महाव्यथा निशेष पळती क्षमासात, एक संवत्सरे होय ज्ञान. 12 वर्षी महद्भाग्य पूर्ण हे, जो असत्य मानिल व्यास वचन, त्याची बंधन कल्पावतरी वरी. त्याचा गुरु लटिकाच जाण, त्याची दांभिक भक्ती लटिकेच ज्ञान. उमा वल्लभ चरणी ज्याचे मन, त्याहुनी पावन कुणी नाही. मृत्युगंडा तरी दारुण, प्रदोष व्रत जाती निरसून, याविषयी इतिहास जाण. सूत सांगे शौनकादिका. विदर्भ देशीचा भूभज, सत्यरथ नामे तेजपुंज. सर्व धर्मरत पराक्रमी सहज, बंदी जन वर्णिती सदा. बहुत दिवस राज्य करीता, परी शिव भजनी नाही रत. त्यावरी शाल्य देशीचा नृपनाथ, बळे आल्या चालून या. अनिक त्यांचे आप्त, क्षोणीपाळ सहाय्य झाले. बहुत सप्त दिवस पर्यंत युद्ध अद्भुत झाले. हा ऐकला ते बहुत समरभूमीसी. सत्यरथ धारातीर्थी पावला मृत, शत्रुनगरात प्रवेशले. राजपत्नी गरोदर राजास पूर्ण झाली 9 मास. एकलीच पायी पळता 9 मास, थोर अनर्थ ओढवला. परम सुकुमार लावण्य रहित, कंटक सराटे रुतती चरणी. मूर्छना येऊनी पडे धरणी, उठुनी पाहे मागे पुढे. शत्रू धरतील अकस्मात, म्हणून पुढती पळून उठत, किंवा ते विदुलता फिरत. अवनीवरी वाटत असे, वस्त्रे अलंकार मंडित, हिरे ऐसे दंत झळकत. जिथा उदय मुखेदू देखता, रविकांत तन्मय होऊन नृत्य करी. आहा कर्माची गती गहन, जिच्या अंगुष्टी न पुढे सूर्यकिरण. ते गरोदर हिंडे विपिन, मृगनेत्री गजया गामिनी. वनी हिंडे महासती, जेवी नेशधरारायांची दमयंती. की भिल्ली रूपे हेमवती, दुस्त्रवनी तेसी हिंडे. कर्म नदीच्या प्रवाही जाण, पडली तीस काढील कोण. असो एका वृक्षाखाली येऊनी, परम व्याकुळ पडी येली. शतांची शतेदासी, ओळंगती सदैव जे पाशी. इंदुमती नामती जेशी, भूमीवरी लोळत चहूकडे पाहे. दीनवदनी जीवामुख, वाळले न मिळे पाणी. तू प्रसूत झाली ते क्षणी, दिव्यपुत्र जन्मला. तृष्णे तळमळी अत्यंत, कोण उदक नेईल तिथे. बाळा टाकुनी उठत बेसत, गेली एका सरोवरा. उदकात प्रवेशली ते क्षणी, अंजुळी भरून घेतले पाणी. तव ग्राहे नेले ओढुनी, विदारुणी भक्षिली. घोर कर्माचे विधान, वनी एकला रडे राजनंदन. तव उमा नामक विप्रपत्नी जाण, विगत धवा पातली. माता पिता बंधू पाही, ते लागी कोणी नाही. 1 वर्षाचा पुत्र ती सही कडे घेऊन आली तिथे. तो नाही केले नालच्छेदन, ऐसे बाळ उमा देखून म्हणे. आहारे ऐसे पुत्र रत्न, कोणी टाकले दुस्त्रवणी. म्हणे कोण जाती कोण वर्ण, मी कैसे उचलूनी जावे जरी टाकून. वक्र व्याघ्र भक्षितील की, स्तनी दाटुनी फुटला पाढा. नेत्रे ढाळीत अश्रू जीवना, बाळ पुढे घेऊनी तिललना. मुख कमळी स्तन लावी, संशयी समुद्री पडली वेवलाळ. म्हणून येऊ की नको बाळ, तव ते कृपाळू पैफे धवल. येती रूप धृणी पातला, उमे लागी म्हणे त्रिपुरारी. बाळाने संशय न धरी, महद्भाग्य तुझे सुंदरी. क्षत्रिय राजपुत्र तुझ सापडला, कोणाशी न सांगे हे मात. समान पाळी दोघे सुत, भंगनाशी परीस होय प्राप्त. तैसे तुझ जाहले अकस्मात, निधी जोडत की चिंतामणी. पुढे येऊनी पडत की मृतांच्या मुखात, पुढे अमृत पुरुदत्ते. ऐसे बोलूनी त्रिपुरारी, गुप्त झाला ते अवसरी. मग दोघे पुत्र घेऊनी ती नारी, देश ग्रामांतरी हिंडत. पुत्राचे नाम सुचिव्रत, राजपुत्राचे नाम ठेविले धर्मगुप्त. घरोघरी भिक्षा मागत, कडिये खांदी घेऊन या. लोक पुसता उमा सांगत, माझे पोटीचे दोघे सुत. ऐसे हिंडत एक चक्रानगरा पातली. घरोघरी भिक्षा मागत, शिवालय देखिले अकस्मात. आत द्विज दाटले बहुत, शांडिल्य त्यात मुख्य ऋषी. शिवाराधना करीती विधियुक्त, तो उमा आली शिवालयात.
क्षण एक पूजिता विलोकित तो सांडिल्य ऋषी बोलला, आहा कर्म कैसे गहन हा राजपुत्र हिंडे दिन होऊनी कैसे विचित्र प्राप्तन. उमा वचन एकती झाली ऋषीचे चरण उमा धरित म्हणे, याचा सांगा पूर्ववृत्तांत. त्रिकाळज्ञानी महासमर्थ भूत भविष्य ज्ञान तुम्हा. यांची माता पिता कोण आहेत की पावली मरण. यावरी शांडिल्य सांगे वर्तमान. याचा पिता जाण सत्यरथ तो पूर्वी होता नृप जाण. प्रदोष समयी की शिवार्चन तो शत्रू आले चहूकडून. नगर त्याचे वेढले शत्रूंची गजबज ऐकुनी. उठला तेसाच पूजा सांडुनी. तब प्रधान आला पुढे धावुनी. शत्रुधुनी आणले त्यांच्या शिरच्छेद करुणी. पूजा पूर्ण न करिता उन्मत्तपणे तेसाच जाऊनी. करी भोजन नाही स्मरण विषयाधा. त्याकरिता या जन्मी जाण सत्यरथ अल्पायुषी होणी. अल्पव्यातच गेला मरुणी. म्हणून पूजन सोडावे याच्या मातेने अवत मारली. ती जळी विवशी झाली. पूर्व वैर ओढुनी नेली. क्रोधे भक्षिली विदारुणी. हा राजपुत्र धर्मगुप्त याने काही केले नाही शिवव्रत. म्हणून या माता पिता रहित अरण्यात पडिला. या करिता प्रदोष काळी अव्यग्र पूजावा इंदुमोळी. पूजन सोडून कदा काळी सर्वताही न उठावे भवानीस. बैसवनी कैलासनाथ प्रदोष काळी पुढे नृत्य करीत वाग्देवी वीणा वाजवीत. विणू पुरुहूत वाजवीतसे अंबुज संबंध तालसावरी. भार्गवी गातसे मधुस्वरी. मृदंग वाजवी मधुकेट भारी नृत्यगती. पाहुनिया यक्षपती शिव प्राणमित्र. हस्त जोडून उभा समोर. यक्षगण गंधर्व किन्नर सुरासुर उभे असती. ऐसा प्रदोष काळीचा महिमा अगोचर निगमा. मग काय बोली उमा, मम पुत्र दरिद्री का झाला. तुझ्या पुत्रे पतिग्रह बहुत पूर्वी घेतले दुष्ट अमित. दान केले नाही किंचित. शिवार्चन करी कदा परांनी जिव्हा दग्ध यथार्थ. दृष्टपती ग्रहे दग्ध हसत. स्त्री अभिलाषे नेत्र दग्ध होत. मंत्राची सामर्थ्य मग कैचे. मग उमेने पुत्र दोणे घातले ऋषीची चरणी. त्याने पंचाक्षर मंत्र उपदेशुनी प्रदोष व्रत उपदेशिले. पक्ष प्रदोष शनी प्रदोष महिमा वर्णिला अतिविशेष. निराहार असावे त्रयोदशीस दिवसा सत्कर्म आचरावे. 3 घटिका झाल्या रजनी. प्रदोष पूजा आरंभावी प्रीती करुणे. गोमयी भूमी सावरुणी. दिव्य मंडप उभारे जे चित्र विचित्र. वितान कर्दळी स्तंभ युक्षुदंडे करुण. मंडप के जे शोभायमान. रंगमाळा नानापरी शुभ्र वस्त्र नेसावे आपण. शुभ्रगंध सुवास सुमन. मग शिवलिंग स्थापून पूजा करावी विधियुक्त. प्राणायाम करुणी देखा अंतर्बाह्य न्यास मातृका. दक्षिण भागी पूजावी मुरांतका. सव्वे भागी अग्नितो वीरभद्र गजानन. अष्टमहासिद्धी अष्टभैरव पूर्ण. अष्टदिक्पाल पूजन. सप्तावर्णी शिवपूजा यथा सांग शिवध्यान. मग करावे पूजन राजोपचारे सर्व समर्पण. करावे स्तवन शिवांचे. जय जय गौरीनाथ निर्जळ. जय जय कोटी चंद्र सुशीतळ. सच्चिदानंद घळ अढळ. परब्रह्म पूर्ण ब्रह्म सनातन. ऐसे प्रदोष व्रत ऐकून बाळ उपदेशले दोघे जण. मग ते एक मने करुणे राहते झाले एकचक्री. 4 महिनेपर्यंत दोघे आचरिते प्रदोष व्रत. गुरुवचने यथार्थ शिवपूजन करतिपे. शिवपूजन द्यावी सर्वथा न द्यावे प्रसादे तीर्थ. शतब्रह्म हत्याची पाप माता होय सांगता शांडिल्ये. सर्व पापाहुनी पाप थोर. शिवपूजेचा उपहार असो तो दोघे किशोर. सदा सादरे शिवभजनी ब्रह्मपुत्र. शुचिव्रत एकला नदी तीरी क्रीडत. दरडी ढासळता अकस्मात. द्रव्यघट सापडला घराशी आला घेऊन. माता संतोषली देखून म्हणे, प्रदोष व्रताचा महिमा जाण. ईश्वरे चढत चालले राजपुत्रास म्हणे ते समयी. अर्धद्रव्य विभाग घेई एरू म्हणे सहसाही. विभाग न घेई अग्रजा. या अवनीतील धन अमुचीच आहे संपूर्ण. असो तो दोघे शिवध्यान. शिवस्मरण न विसरती कदाही. यावरी एकदा दोघे जण गेले वनविहारा लागून. तो गंधर्व कन्या येऊनी क्रीडता दृष्टी देखिल्या. दोघे पाहुणी दुरुणी परमसुंदर लावण्य खाणी. शुचिव्रत म्हणे राजपुत्रा लागुनी. परदारा नयनी न पाहाव्या. दर्शने हरती चित्त. स्पर्शने बळवीर्य हरित. कौटिल्य दंभस्थ युक्त महा अनर्थकारणी. ब्रह्मसुतास तेथे ठेवणी. राजपुत्र चालला सुलक्षण. स्वरूप सुंदर मन्मथावनी. आकर्णयन कोमलांग. जवळी येऊनी पाहत तव मुख्य नायिका विरजित. अंशुमती नामे विख्यात गंधर्व कन्या पद्मिनी. कोद्रवीन नामा गंधर्वपती. त्याची कन्या अंशुमती. पिता पुसे
महिषाप्रती हे कन्या अर्पो कोणाते, मग बोले हिमनगजामात धर्मगुप्त सत्यरथाचा सुत, तो माझा परमभक्त त्याचे दे अंशुमती, हे पूर्वीचे शिववचन असो यावरी अंशुमती पाहो धोरण, न्याहाळती राजनंदन वाटे पंचबाण दुसरा, क्षीरसिंधुत रोहिणी रमण काय काल आला कलंक धुवन, तैसे राजपुत्राचे वदन अंशुमती न्याहाळी, 32 लक्षण संयुक्त अजानुबाहू चाप शरमंडित विशाळ, वृक्षस्थळ चालत करनायक ज्या परी ऐसा तो गुणाढ्य देखुनी त्वरित अंशुमती सख्याप्रती सांगत, तुम्ही दुजा वनाप्रती जावणे समस्त सुमने आणावी सुवासे, अवश्य म्हणून त्या ललना त्या जात्या झाल्या अनेकवणा, अंशुमती एकटी जाणार राजपुत्रा कुणावी ती, बुरुहल पल्लव पसरुणी एकांती घालते आसना, वरी वृक्ष डहाळी भेदुनी भूमीवरी पसरल्या, असो तेथे बेसला येऊनी राजपुत्र सुहासे वदन, विशाळ भाळा कर्णनयन रक्त ओष्ट सुकुमार, मंजुळ भाषिणी नेत्र कटाक्ष बाणी, मेंदिला तो लावण्य हिरणी मनोज मूर्छना वास सांवरुणी, वर्तमान पुसे त्या ते शृंगार सरोवरा तुझपासी मी वास कर्ण राजहंसी, देखता तव वदन दिव्य शशी, मग मानस सचकोर नृत्य करी, तव मुखाब्ज देखता आनंद झेंबावती, मम नेत्रे मिलिंद तव वचन गर्जता अंबुज, मम चित्त शिखी नृत्य करी, कवी गुरुहुणी तेज विशाळ आत्मकंठीची काढली, मुक्त फळमाळ कंठी सुदली तत्काळ, चरणी भाळा ठेवीत मणे मी काया वाचा मणे करुण, तुझी ललना झाली पूर्ण, यावरी धर्मगुप्त वचन काय बोलता झाला मी, जनक जननी विरहित राज्यभ्रष्ट दरिद्री अत्यंत, तव पित्याशी कळता माता घडे कैसे वरानने, यावरी म्हणे अंशुमती 3 दिवस मी येईन त्या स्थळाप्रती, तुम्ही यावे शीघ्रगती लग्न सिद्धी साधावया, ऐसे बोलणे ते चातुर्य राशी वेगे आली पित्यापाशी, झाले वर्तमान सांगे त्याशी, तो परम मानसी संतोषिला राजपुत्र गेला परतून, बंधुप्रती सांगे सर्व वर्तमान, शांडिल्य गुरुचे वचन स्मरण म्हणती प्रसादपूर्ण त्याचा हा गुरुचरणी, ज्याचे मन त्याची ऐश्वरी अशी काय न्यून, काळ मृत्यू भयापासून सर्वदा रक्षी देशिक तो, यावरी ते दोघे बंधू येऊनी मातेशी सांगती वर्तमान, एरे म्हणे धन्य धन्य शिवपूजन फल देती चालिले, यावरी तिसरे दिवशी दोघेही गेले त्या वनाशी, गंधर्वराज सहपरिवारीशी सर्व सामुग्री घेऊनी आला, दृष्टी देखता जामाता गंधर्व आनंद समुद्री पोहोत, छत्रसेना सुखासन त्वरित धाडुनी उमा आणविली, यावरी यथासांग लग्न 4 दिवस झाली पूर्ण, काही एक पदार्थ न्यून पडला नाही ते धवा, स्वर्गीच्या दिव्य वस्तू अमूलिक सतेज विहिनीस देत गंधर्वराज, लक्ष रथ 10 सहस्त्र गज तेजपुंज, 1 लक्ष वाजी 1 लक्ष दासदासी, अक्षय कोश रत्न राशी, अक्षय भाते देव भक्तीशी, दिव्य चाप बहुसाल अपार सेना संगे देत, एक सेनापती गंधर्व बळीवंत, उमा दोघा पुत्रा समवेत मान देऊणी बोळविली, सुखासनारूढ अंशुमती पती सवे चालली शीघ्रगती, कणकवेत्र पाणी पुढे धावती, वाहना सवे जेच्या चतुर्विद्या अद्यांचे गजर, चतुरंग चालल्या दळभार येऊणी वेढिले, विदर्भ नगर सत्यरथ पित्यांचे नगर, दुर्गाहुणी अपार उल्हाट यात्राचा होत, भडीमार परी गंधर्वाचे बळ फार घेतली नगरक्षणार्ध, जेणे पूर्वी पिता मारिला जाण त्याचे नाम दुमर्शन, तो जिताची धोरणी जाण आपला करुणी सोडिला, देशोदेशीचा प्रजाजन धावती कर भार घेऊन, उत्तम मुहूर्त पाहुणी सिंहासनारूढ झाला माता उमा, बंधू सुचिव्रत त्या समवेत राज्य करीत 10 सहस्त्रे वर्षपर्यंत यशवंत राज्य केले, शांडिल्य गुरु आणून शतपद्म अर्पिली, धन रत्नाभिषेक करून अलंकार वस्त्र दिधली, दुर्भिक्ष जलशोत अवर्षण आधी व्याधी वैधव्य मरण दुःख शोक कलह विघ्न राज्यातुनी पळाली, प्रजा भूदेव दायाद येती रायशी आशीर्वाद कोणास देती रायशी आशीर्वाद कोणासही नाही खेद, सदा आनंद घरोघरी ऐसा अंशुमती समवेत धर्मगुप्त राज्य करीत, यो राज्य सुचिव्रतांते देत परिपत्य सर्व करी, ऐसे 10 सहस्त्रे वर्षे राज्य करुणे, सुदत्त पुत्राशी राज्य देऊणे, चिंतितामणी उमा धवचरण दिव्य विमान धाडिले, दिव्य देह पावणे नृपती माता बंधू समवेत अंशुमती, देव शिव विमानी बेसती करीत स्तुती शिवाची, कैलास पदाशी जाऊनी जगदात्मा शिव विलोकुन जय जयकार करुणी लोटांगणी घालिती, दीनबंधू जगन्नाथ पतित पावन कृपावंत, हृदय धृणी समस्त अक्षयपदी स्थापिली, हे सर्व गुप्ताचे आख्यान करीते जे श्रवण पठन लेखन रक्षण अनुमोदन, तरी पंचवदन रक्षितया सकळ पापांचा होय क्षय,
जेथे जाय तेथे विजय, धनधान्य वृद्धी होय, ऋण जाय निरसुनी. प्रदोष महिमा अद्भुत हे जे आचरते एकूणी ग्रंथ, तेथे कैचे दारिद्र्य मृत्यू. सत्य सत्य त्रिवाचा ज्याच्या घरी शिवलीलामृत ग्रंथ, त्याची शिव पाठी राखीत सदा हिंडे उमा कांत. अंती शिवपद प्राप्त तया हा ग्रंथ आम्रवृक्ष सुरस पद्मरचना फळे आली पाडास. कर्तृत्वादी जे वायास मुख रोग त्यांची नावडे. जय जय ब्रह्मानंद विरूपाक्षा, श्रीधर वरदा सर्वसाक्षा. दृष्ट कर्म मोचका कर्माध्यक्षा, नयेसी लक्ष निगमागमा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पूर्ण ब्रह्मोत्तर खंड. परिसो सज्जन अखंड पंचमध्याय गोडहा. श्रीरस्तु शिव साप सदाशिवार्पणमस्तु. ओम नमः शिवाय.